नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आज शुक्रवार आहे आणि शुक्रवार म्हटलं की मच्छी असते। तर आज मी बाजारातून कर्ली मच्छी आणलेली आहे आणि मला खूप छान मच्छी मिळाली। कर्ली मोठी कर्ली होती, तर इथे तिचे तुकडे करून आणलेले आहेत कापून। आणि आता मी तिचा थोडीशी फ्राय करणार आहे आणि थोडीशी रशाला घेणार आहे। तर इथे मी फ्राय करण्यासाठी एका ताटामध्ये बाजूला काढले, तर त्याच्यावरती मी आता आगळ घालून घेतलेली आहे। मच्छी म्हटलं की त्याला कोकम वगैरे लावल्याशिवाय चव येत नाही। तर इथे हळद घालून घेतलेली आहे, त्यानंतर लाल तिखट घातलेलं आहे। मच्छीला थोडं लाल तिखट जरा जास्तच घातलं तर खूप छान लागते। आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे। आणि एका बाजूला प्लेटमध्ये जी आहे ती मी रस्सा करण्यासाठी ठेवलेली आहे। तर इथे आता मच्छीला आपल्या व्यवस्थित मीठ मसाला वगैरे लावून घ्यायचा आहे। तिला थोडा वेळ आधी आपल्याला मॅरिनेट करून ठेवायचे। तर इथे मी मच्छीला मस्तपैकी मीठ मसाला लावून घेतला आहे। त्यानंतर रशासाठी आपण आता तयारी करूया। तर इथे मी संकेश्वरी मिरची जी मिळते मच्छीची ती आणलेली आहे। त्यानंतर 1 चमचा इतके धणे घेतलेले आहेत। त्याच्यानंतर 1 चमचा इतके तांदूळ घेतलेले आहेत। तांदूळ घेतलं की साराला खूप छान चव येते, तांदूळ धणे वगैरे घेतले की। आता पाणी घालून आपल्या मिरची जी आहे ती भिजत ठेवायची आहे। त्यानंतर इथे मी कुकर घेतलेला आहे लावून, एका बाजूला भात ठेवलेला आहे। गॅसवरती आपला भात होतोय तोपर्यंत आता आपली मच्छी मॅरिनेट करून सुद्धा 5-10 मिनटं झालेली आहेत। तर आता आपली मच्छी आहे ती सुद्धा आपण फ्राय करून घेऊयात। तर त्यासाठी इथे मी तवा ठेवलेला आहे तापत, त्याच्यावरती तेल घालून घेतले। आणि आज आपण मच्छी आहे ती रवा पीठ वगैरे काहीही न लावता तळणार आहोत। कधी कधी आपण रवा पीठ वगैरे लावून तळतो, तर नॉनस्टिक तव्यावरती कधी तळली ना तर बिना रव्याची वगैरे तळायची खूप टेस्टी लागते आणि त्याच्यावरती कसं चिकटतसुद्धा नाही मच्छी आपली। तर इथे मच्छी मी जी आहे ती थोडी थोडी करून तळून घेणार आहे। तर इथे मस्तपैकी अशी मच्छी आपली आता मी तळायला ठेवलेली आहे। आता तिची एक बाजू शेकलेली आहे, तर आपण थोडं पलटी करून घेऊयात मध्ये मध्ये, म्हणजे आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवरती तिला चांगलं शेकवून घ्यायचं आहे। रवा न लावता सुद्धा खूप टेस्टी लागते किंवा तांदळाचं पीठ। तर इथे मच्छी जी आहे ती मी पलटी करून घेतलेली आहे। तोपर्यंत आपण इथे आता साराची तयारी करूया। तर इथे मी 1 वाटी खोबरं किसून घेतलं आहे आणि इथे मिरच्यासुद्धा आपल्या आता चांगल्या भिजल्या गेलेल्या आहेत। मग त्याची देठं काढून घेऊयात। मिरची चांगली भिजली की मिक्सरलासुद्धा एकदम बारीक होते, छान अशी पेस्ट होते त्याची। तर आता आपल्या मिरच्या ज्या आहेत त्यासुद्धा चांगल्या भिजलेल्या आहेत, तर देठं काढून घेऊयात। भिजत ठेवली की कशी देठं पटकन निघतात। आणि इथं मच्छीसुद्धा आपली मस्तपैकी फ्राय करून झालेली आहे, तर ती आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात। जी आपली बाकीची मच्छी आहे तीसुद्धा आता आपण तळून घेऊयात, म्हणजे आपलं एका बाजूला भात होते, एका बाजूला आपली मच्छी फ्रायसुद्धा होते। तोपर्यंत आपण इथे आता साराची तयारी करून घेऊयात। तर इथे मी सर्व मिरच्यांची देठं वगैरे जी आहेत ती काढून घेतलेली आहेत। आणि आता आपल्याला याची एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, कारण आपण लाल मच्छीचा सार करणार आहोत। खूप टेस्टी लागतो लाल मच्छीचा सार। तर आता इथे पाणी जे आहे ते आपल्याला लगेच घालायचं नाही, एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं, नंतर पाणी घालायचं। तर इथे मी आता बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे बघा आपल्या वाटपाची। तर आता इथे मी मच्छी घेतलेली आहे साराची, तर आपण हे वाटप जे आहे ते त्याच्यामध्ये काढून घेऊयात। तर इथे मी सर्व वाटप काढून घेतले। थोडंसं भांडं जे आहे ते धुवून पाणी घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि थोडीशी हळद घातले आणि थोडासा गरम मसाला घालून घेतला आहे। त्यानंतर इथे टोप ठेवलं आहे तापत, तेल तापल्यानंतर लसूण घालून घेतले। त्याच्यानंतर आपल्या साराला आता फोडणी देऊन घेऊयात। तर थोडीशी मच्छी आणि मसाला घालून घेतला आहे, त्यानंतर झाकण ठेवून पुन्हा एकदा आपलं जे सार तयार आहे ते सर्व ओतून घेऊयात। खूप छान लागतो हा लाल सार, कोणत्याही मच्छीचा करा पण अशा पद्धतीने लाल सार केला की खूप टेस्टी लागतो। तर इथे आपल्याला जसं घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आहे। मला मच्छीचा लालसर आहे तो जास्त घट्ट नाही आवडत, थोडा पातळच आवडतो, खूप टेस्टी लागतो। तर इथे मस्तपैकी अशी आता आपल्याला त्याला उकळी काढून घ्यायची आहे। आपल्या सारालासुद्धा फोडणी देऊन झालेली आहे। तर एका बाजूला आपला कुकरसुद्धा झालेला आहे आणि मच्छीसुद्धा जी आपली आहे तीसुद्धा फ्राय करून झालेली आहे। तर इथे बघा मी आता कोकम घालून घेतलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे। साराला आपल्या मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे, आपला लालसरसुद्धा तयार झालेला आहे। तर इथे मी आता चपात्या करून घेते। मच्छी म्हटलं की चपात्या वगैरे तर आल्याच, गरम गरम चपात्या खायला खूप छान वाटतात मच्छी बरोबर, लाल साराबरोबर। तर इथे मी चपात्यासुद्धा एका बाजूला करून घेते, एका बाजूला आपला भातसुद्धा झाला आहे, मच्छीसुद्धा फ्राय करून झाले, आपला रस्सासुद्धा झालेला आहे। त्याच्यानंतर सर्वात शेवटी मी चपात्या करायला घेतलेल्या आहेत, कारण गरम चपात्या खूप छान वाटतं जेवायला। तर इथे बघा अशा पद्धतीने चपात्यासुद्धा आपल्या मस्तपैकी अशा टम्म फुगत आहेत। तर मी चपात्यासुद्धा सर्व ज्या आहेत त्या इथे लाटून घेतलेल्या आहेत
आणि आपल्याला अशा पद्धतीने सर्व जेवण तयारी करून घ्यायची आहे। तर तुम्ही अशा पद्धतीने आपण जर कामाचं आपलं नियोजन केलं ना की आपलं जेवण जे आहे ते बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही, पटकन होतं। तर माझं जेवण तयार आहे। इथे मी भात वाढून घेतलेला आहे ताटामध्ये, गरम गरम भात आहे आणि चपात्यासुद्धा 2 घेतल्यात वाढून। त्यानंतर आपली जी मच्छी फ्राय आहे तीसुद्धा काढून घेतलेली आहे। इथे मच्छीचा आपला लालसर आहे। आता मच्छी म्हटलं की कांदा हा आलाच, तर मस्तपैकी अशी आपली शुक्रवार स्पेशल ही थाळी तयार आहे। तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। धन्यवाद।